नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवणार आहोत शिळ्या भातापासून तयार केलेले कटलेट्स। शिळ्या भाताचे कटलेट्स तयार करण्यासाठी साहित्य पाहूया पहिल्यांदा काय काय लागते। भात घेतलेला आहे शिळा, जो मोठी वाटी आहे, अर्धा वाटी चणा डाळीचं पीठ, एक टोमॅटो बारीक चिरलेलं, एक कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, एक चमचा तिखट, एक चमचा मीठ, जिरे एक चमचा आणि पाव 2, गरम मसाला 1 चमचा, हळद 1 चमचा आणि ओवा 1 चमचा। सर्वप्रथम भात घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये। त्यामध्ये आता हे पाव जे आहेत ते पाव पाण्यामध्ये घालायचे आहेत, भिजवून घ्यायचे आहेत। थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवायचे आहेत। आता हे पाव भिजलेले आहेत, ते असे पिळून घ्यायचे, म्हणजे त्या पावातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते भातामध्ये टाकायचे। आता या पावाच्या जागेला तुमच्याकडे ब्रेड जरी असेल आणि तो तुम्ही घेतला तरी चालेल, ते भातामध्ये टाकायचं आहे। आता यामध्ये आपली लाल तिखट, कांदा, टोमॅटो, कांदा, डाळीचं पीठ, त्यानंतर मीठ, गरम मसाला आणि ओवा आणि 1 चमचा हळद आणि कोथिंबीर, हे सर्व एकत्र करून मळून घ्यायचं आहे। हे सगळं जिरे पण घालायचे आहेत चिमूटभर। त्यात पाणी घालायची गरज येत नाही, कारण आपण जे पाव पाण्यामध्ये भिजवले होते त्याचं पाणी आणि भाताला ऑलरेडी थोडंसं पाणी असते। मीठ घालताना तेवढं चवीनुसार घाला। अगोदर आता तेल ठेवूया कढईमध्ये गरम व्हायला। तेल तापोपर्यंत आपण कटलेट्स तयार करून घ्यायचे। तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा। हे पीठ तयार झालेलं आहे बघा। पाण्याचा हात घेऊन याचे छोटे छोटे आपल्याला पाहिजेत त्या आकाराचे गोळे बनवून याचे कटलेट्स असे तयार करून घ्यायचे। तुम्ही आकार वेगवेगळ्या पद्धतीने देऊ शकता, तुम्हाला पाहिजे तसा। अशा पद्धतीने सर्व पिठाचे कटलेट्स मी तयार करून घेते। आता हे कटलेट्स तयार करून आपले झालेले आहेत। तोपर्यंत इकडं तेल पण गरम झालेलं आहे। आता या तेलामध्ये हे कटलेट्स आपण सोडून घ्यायचे आहेत। आता हे तळून घ्यायचे आहेत। हलवत राहायचं असं।
पद्धतीने एका साईडने आधी भाजून घ्यायचं. आता पलटून घेणार आहे. भाजलेलं आहे बघा. हे तांदूळ म्हणजे भात असल्यामुळे खूप कुरकुरीत होतात हे कटलेट्स. थोडासा असा ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, जास्त वाढवायचा पण नाही आणि कमी पण करायचा नाही. अगदी झटपट रेसिपी आहे ही. कधी तुम्ही खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. डिश कशी झाली हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन पण दाबा, म्हणजे नवनवीन पदार्थ तुम्हाला बघायला मिळेल. हे तर भाजलेले आहेत बघा. काढून घेऊ. अशाच प्रकारे राहिलेले सर्व कटलेट्स मी तळून घेणार आहे. तयार झालेले आहेत आपले शिळ्या भातापासून तयार केलेले कटलेट्स. अगदी खुसखुशीत आणि खमंग झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. सॉस सोबत हे कटलेट्स खूप छान लागतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपी पाहताय त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत बघत रहा वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन. थँक्यू.